काल ज्याचा उल्लेख तुम्ही केला, मला बोलायचं काय होतं आणि तुम्ही अर्थ काय लावला त्याच्यात? पहिलं तुम्हाला मी नितेश राणेबद्दल सांगतो. या 21व्या शतकात असा भाऊ सापडणं हे माझं भाग्य समजतो, लक्षात ठेवा. म्हणून हा जो काय तुम्ही कालपासून जे काय चालवलं, जे मी वाचतोय, राणे कुटुंबाचा वाद चवाट्यावर वगैरे, हे कुठून आलं, कसं आलं मला काय माहीत नाही. तुम्ही नितेश राणेला ओळखलंच नाही. आज पण मोठ्या भावाला वडिलांप्रमाणे इज्जत देणं, मला वाटत नाही ह्या शतकामध्ये कोण एवढी इज्जत कुठल्या मोठ्या भावाला देत असेल. त्यांनी मला तो अधिकार दिलाय त्याला काही सांगायचा, हा त्याचा मोठेपणा. आणि तसं मला असं वाटलं त्याला ते सांगितलं पाहिजे, कारण का ह्याच्यामध्ये असं काही नाही की मला अनेक कुठल्याही विषयामध्ये त्याचं एक वेगळं मत असू शकतं, माझं एक वेगळं मत असू शकतं, त्याच्यामध्ये वादच आहे असं कुठे आहे? मी आजही त्याच्या प्रचारात आहे. आज दुपारी देवगडला चाललोय, जवळपास महिनाभर मी प्रचार करतोय. आणि निलेश राणे मरेल ना, त्या दिवशीच नितेश राणेची साथ सोडेल, तोपर्यंत असं तुम्हाला जे वाटतंय तसं काय होणार नाही. आणि ते कधी जिवंतपणे, माझ्या जिवंतपणे तसं होणार नाही त्याची साथ, कारण का माझा एकुलता एक भाऊ आहे, त्याची साथ मी आयुष्यभर कधी सोडणार नाही. दुसरा विषय शिवसेनेचा जो आहे, मागच्या 15 वर्षामध्ये जे काय आमच्यावर घडलंय ते मी तरी सहज विसरू शकत नाही. अच्छा, आम्ही कुठली गोष्ट सुरुवात करत नाही, शिवसेना सुरुवात करते. आणि परवा पण आता बघा ना, सुभाष देसाई परवाच येऊन काय बोलून गेले, जेव्हा तुम्हीच प्रश्न विचारला की तुम्ही कणकवलीला एबी फॉर्म का दिला जेव्हा महाराष्ट्रात दिला नाही, तेव्हा ते काय म्हटले, आम्हाला व्यक्तीला विरोध आहे. म्हणजे तुम्ही एवढा तिरस्कार करायचा आमच्या कुटुंबाचा, मग आम्ही काय तुम्हाला ओळायचं? मला हे पटत नाही. आणि आम्हाला जो काय त्रास झाला, काय फक्त बाळासाहेबांनाच त्रास झाला का? आमच्या साहेबांना त्रास नाही झाला? आम्ही काय रोज घेऊ असेच निघतो बाहेर की चला आज शिवसेनेला त्रास देऊ, आम्हाला काही दुसरी कामधंदे नाही, असं नसतं. गत सुरुवात त्यांनी केली तर आम्हाला कुठेतरी, आम्हाला आमची बाजू तर मांडावं लागतं. अच्छा, आम्ही कधी त्यांच्या अंगावर गेलेलो? एक मला उदाहरण सांगा, जोपर्यंत ते अंगावर आले नाहीत तोपर्यंत. आणि म्हणून ज्या दिवशी शिवसेना माघार घेईल त्या दिवशी आम्ही गप्प बसू. आम्हाला काय त्यांच्याशी दोन हात करायला काय, आम्हाला काय दुसरे कामधंदे नाही, त्यांना नसतील दुसरे कामधंदे, आम्हाला तर आहेत. आणि उठसूट कोणी शिवसेनेतून कोणी टपोरी उठणार, मंत्री आमदार यांचे खासदार, आणि आमच्या राणेसाहेबांवर टीका करणार, आमच्या करा ना, आमच्यावर करा, आम्हाला काही म्हणणं नाही. पण आमच्या राणेसाहेबांवर टीका केली तर मी माझ्या साहेबांची बाजू तर मांडणारच. आणि साहेब जरी म्हणत असलो तरी माझे वडील आहेत ते, कुठला मुलगा ऐकून गेल वडिलांबद्दल एवढ्या खालच्या थराची जी काय टीका होती. आणि हे ऐकण्यासाठी आणि शिवसैनिकांकडून ऐकण्यासाठी माझा जन्म झालेला नाही. जशाच तसं उत्तर देणार, जोपर्यंत ते माघार घेत नाही तोपर्यंत ही माझी भूमिका होती.